गौरी मोरे INW मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी येते खालापूर मधून. सहज सेवा फाउंडेशन खोपोली व कॉम्प्युटर पॉइंट खोपोली यांच्या वतीने 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं. या मार्गदर्शन शिबिरामागे विद्यार्थ्यांची परीक्षेसाठी चांगल्या रीतीने तयारी करून घ्यावी हा एकमेव हेतू होता असं मत शिक्षकांनी यावेळी व्यक्त केलंय. सहज सेवा फाउंडेशन खोपोली व कॉम्प्युटर पॉइंट खोपोली यांच्या वतीनं तालुक्यातील टाकळी येथील असणाऱ्या माध्यमिक विद्यालय येथील 10वी मधील शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता मार्गदर्शन शिबिर कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शेखर जांभळे, गुरुनाथ साठेलकर, कॉम्प्युटर पॉइंटचे जितेंद्र परदेशी, दीपमाला परदेशी व करिअर कोचिंग क्लासचे मुफद्दल सर यांनी मार्गदर्शन केले. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक निलेश पाटील व शाळेतील शिक्षक वृंद उपस्थित होते. या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठा विषय असा त्यांना एक भीती आहे आणि त्यांना सपोर्ट नाहीये. ते असं स्वतःला समजतात की आम्हाला इथे कोचिंग क्लास असतात किंवा आम्हाला एखादा मार्गदर्शन शिबिर असतं किंवा तर ते वाट बघत असतात. तर असा एक आम्ही असा संकल्प करतो की येणाऱ्या प्रत्येक वर्षी आम्ही असा एक उपक्रम सर्व विषयांचे तज्ज्ञ मार्गदर्शन घेऊन आम्ही आज आम्ही जो उपक्रम राबवतोय तो प्रत्येक विषयांबद्दलचा एक जनरल आम्ही एक विषय ठेवतोय. पण आता याच्यानंतर आम्ही येणारा प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टचे मार्गदर्शन पर लोक येतील, शिक्षक येतील आणि तो आपण शिबिर लावू तसं.